आज मी तुम्हाला एक घोसाळ्याची म्हणजे दोडक्याची अशी एक रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे। ते तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, कारण ही रेसिपी खूप स्पेशल होणार आहे आणि खूप छान मस्त भाकरीसोबत चटपटीत अशी होणार आहे आणि खूप सुंदर होणार आहे। तर ही रेसिपी तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा। आवडल्यास नक्कीच याला लाईक शेअर करायला विसरू नका। आणि चला करूया आपल्या रेसिपीला स्टार्ट। तर आपण कढईमध्ये छान दोडकी म्हणजे घोसाळा आपण त्याला म्हणतो, तर ती आपण तेलामध्ये थोडी फ्राय करून घेतली। आता याला लागणारा मसाला मी तुम्हाला दाखवते। तर शेंगदाणे घेतले आहेत, कटिंग करून घेतलेला आहे कांदा आणि बारीक कटिंग करून घेतला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि 10-12 पाकळ्या लसूणच्या घेतल्या आहेत। तर आपल्याला फक्त एवढ्या इन्ग्रेडियंट्सनीच छानपैकी आपली रेसिपी होणार आहे, खूप मस्त होणार आहे। आता आपण हे करायचं आहे, वाटण करून घ्यायचं आहे। त्या अगोदर आपण जो घोसाळे आपण छान फ्राय करून घेतलेत ते आपण बारीक कटिंग करून घेतलेले आहे सगळे आणि मस्तपैकी आता वाटण करून घेऊया। आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण आणि थोडेसे शेंगदाणे होते ते जाडसर आपल्याला वाटून घ्यायचे, जास्त बारीक करून घ्यायचं नाही आणि छान मस्त अशी पेस्ट करून घ्यायची। आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण घोसाळं जे कटिंग केले आहेत। आता तुम्ही कटिंग करून नंतर पण तुम्ही फ्राय केलं तरी चालतं किंवा मग अशा प्रकारे मी दाखवलं त्या प्रकारे केलं तरी चालेल। आणि खूप जास्त बारीक करायचं नाही, एकदाच फिरवायचं आहे मिक्सरमध्ये। खूप जास्त वेळ फिरलं तर ते एकदम पातळ असं होतं, तर एकदाच असं गिरकी फिरवायची, जास्त नाही बारीक करायचं। आपल्याला जाडसर वाटण पाहिजे, तर अशा प्रकारे आपण छान जाडसर असं वाटण करून घेतलं आहे आणि बारीक कटिंग आहे कांदा आपला एक मोठा कांदा घेतलेला आहे। आता छानपैकी कढईमध्ये तेल टाकायला ठेवलं आहे आपण आणि त्यामध्ये टाकणार आहोत आपण जिरं मोहरी छानपैकी तळतळू द्यायची आहेत। जिरे मोहरी तळतळून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकणारा कांदा जो आपण बारीक कटिंग करून घेतलेला आहे आणि छानपैकी तो गोल्डन कलरचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत हळद आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। आणि लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कारण आपण त्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकली होती। तर छानपैकी अशी मस्त परतून घ्यायचं आहे। त्यात थोडंसं आपण धनिया पावडर पण टाकली आणि मस्तपैकी छान परतल्यानंतर त्यामध्ये आपण ॲड करतो आहे आपली जी पेस्ट, फाईन पेस्ट आपण केलेला आहे आणि जास्त बारीक नाही आहे, जाडसर अशी आहे। तर छान अशी मिक्स करून घ्यायचं आहे। खूप सुंदर ही रेसिपी होते, भाकरीसोबत खूप उत्तम होते आणि खूप झटपट पण होते, खूप वेळ लागत नाही। दोडक्यामध्येच म्हणजे आपण घोसाळ्यामध्येच वेगवेगळी रेसिपी पण बघतो आहे। तर ही रेसिपी खूप सुंदर आहे। या रेसिपीचं नाव आहे घोसाळ्याची चटणी आपण बनवते, तर खूप सुंदर अशा प्रकारे चटणी होते। हे नक्की तुम्ही घरी ट्राय करा, नक्की सगळेजण खूप आवडीनं खातील आणि खूप परत परत करायला मागतील आणि खूप छान होते ही रेसिपी। अशा प्रकारे 2 मिनिट आपण झाकून ठेवलेलं होतं आणि नुसतं वाफेवरती येऊ द्यायचे। छान तेल पण सुटलेलं आहे। आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून सर्व करायचं। तर आपली रेसिपी म्हणजेच छानपैकी ही चटणी दोडक्याची चटणी तर रेडी झालेली आहे आणि छान आता कोथिंबीर टाकून सर्व करायचं आहे। ही रेसिपी तुम्हाला जर खरंच नक्की आवडली असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद। थँक्यू व्हेरी मच।